आता त्या पाहुण्यातील अगदी सभ्य दिसणारा एक गृहस्थ म्हणाला, परंतु एकंदरीत नानासाहेब तात्या टोपे इत्यादी बंडखोऱ्यासारख्या स्वार्थी लोकास तुम्हास तिटकारा नाही वाटत काय? मी त्यास म्हटले, या विषयावर बंदीगृहात चर्चा करणे तुम्हास योग्य वाटत असेल तर मी करतो, परंतु येथे मी एक बंदीवान असून मी हे बंदीपाल आहेत. चर्चा करावायची तर तेवढ्यापुरते बरोबरीचे संबंध तुम्हास गृहीत धरले पाहिजेत, नाहीतर माझ्या तोंडास बंदिवान म्हणून कुलूप ठोकून माझ्या राष्ट्राच्या इतिहासासंबंधी एकपक्षीय आणि अपमानकारक उल्लेख करणे हे निंदे आणि भ्याडपणाचे वर्तन होय, हे तुम्हास मान्य केले पाहिजे. बारीसाहेब म्हणाले, छे हो, मी तुम्हास मगास सांगितले की मी येथे मित्र म्हणून सध्या उभा आहे, काय पाहिजे ती चर्चा करा. तर मग मी उत्तरलो, मी मोकळेपणे माझे मत सांगतो. मी हे जाणून आहे की माझे मते तुम्हास जहाल वाटतील आणि तशी ती आहेत की नाहीत हे पाहण्यासाठीच ही चर्चा असेल, परंतु मला ती लपवून ठेवण्याची कधीच आवश्यकता भासली नाही. हा ऐतिहासिक प्रश्न आहे आणि जरी त्याविषयी मला काही जाचही होणार असला, तथापि त्या जाचाचे भयाने मी माझ्या राष्ट्राच्या इतिहासाचा आणि प्रमुख भूमिकांचा उपमर्द गुपचूप ऐकून घेणे हे भ्याडपणाचे समजतो. आपण नानासाहेबांसंबंधी आता ज्या दंतकथा सांगितल्या त्याच्या खरेखोट्यापणाविषयी निर्णय करण्यासाठी इंग्रजांनी एक सरकारी कमिशन नेमले होते आणि त्याचा निर्णय असा ठरला की ह्या इंग्रजी स्त्रियांवर केलेल्या नैतिक अत्याचाराची वर्णने खोटी आणि अतिरंजित असून त्यांचा उगम इंग्रजी छावणीतील गोऱ्या सोजिऱ्यांच्या कुत्सित मेंदूत आहे. स्वार्थी नाही कोण. तुम्ही नानासाहेबास आणि तात्या टोपेस स्वार्थी म्हटलेत. होय, तो पाहुणा म्हणाला, कारण नानास राजा व्हावयास पाहिजे होते आणि तात्यास मोठेपणा पाहिजे होता. मी म्हटले, ते अगदी खरे आणि हेही खरेच आहे की विक्टर इमॅन्युएलला अटी विटालीचा राजा व्हावयास पाहिजे होते, वॉशिंग्टनला प्रेसिडेंट व्हावयास पाहिजे होते आणि गौरी बाल्डेल ही मोठेपणा पाहिजे होता. वास्तविक ते त्यांच्या जातीय स्वातंत्र्यासाठी लढले, हे त्यांच्या हे ह्यांच्या. तर मग म्हणूनच तुम्हीही बंड उभारले की काय? बारीने विचारले. मी उत्तरलो, तो प्रश्न अगदी स्वतंत्र आहे. सत्तावनाचे स्वातंत्र्ययुद्ध झाले म्हणून केवळ आजही ते करणे किंवा 57 जे झाले नसते ते आजही करू नये असे म्हणणे ही दोनही मूर्खपणाची लक्षणेच मी समजतो. ते पाहून 57 राष्ट्रीय बंडाच्या इतिहासावरील एक दोन पुस्तके वाचले असावेत असे दिसते. ते मध्येच म्हणाले, तर मग तुमचे म्हणणे असे काय आहे काय की इंग्रजी स्त्रियांची कत्तल बंडखोरांनी केली ही गोष्टच मुळीच खोटी आहे? मी म्हणालो, तसे कोण म्हणतो, ती गोष्ट अगदी खरी आहे आणि ती करुणास्पदही आहे, परंतु त्याचे कारण काय हा महत्त्वाचा प्रश्न आहे. त्या स्त्रियास प्रथम युद्धाचे बंदिवानांना वागवितात तसे वागविण्यात येईल हे त्यातील उरलेल्या स्त्रियांच्या आणि इतरांच्या साक्षीवरून उघड होत आहे. त्या कमिशनच्या पुढील साक्षी मी प्रसिद्ध केल्या आहेत, परंतु जेव्हा इंग्रजी सेना कानपूर घ्यावयास वर येऊ लागली तेव्हा इलाहाबादच्या आजूबाजूस असलेली खेडीच्या खेडी आग लावून देऊन जिवंत जाळण्यात येऊ लागली आणि त्यातल्या राष्ट्रीय बंडात लढत असणाऱ्यांच्या शेकडो बायका मुलांची सरसहा होळी करण्यात आली, तेव्हा त्या बातम्यांनी कानपूरच्या क्रांतिकारकांच्या सैन्यात भयंकर क्षोभ उत्पन्न झाला. इतक्यात ज्या इंग्रजी स्त्रिया युद्धबंदीवान म्हणून कारागारात होत्या त्यांची त्या चालून येणाऱ्या इंग्रजी सेनेस गेलेली गुप्तपत्रे आणि त्यांनी क्रांतिकारकांच्या सैन्याच्या धाडलेल्या बातम्या नेणारी माणसे पकडण्यात आल्यामुळे चिडून जाऊन त्या स्त्रियांचा वध करण्यात आला. दोघेही सारखेच दोषी किंवा निर्दोषी. या क्रूर कृत्यास जितका दोष द्यावयाचा तितकाच इंग्रजी सेनेने केलेल्या अत्याचारास ज्याची ती आंशिक आणि अल्प प्रमाणाची प्रतिक्रिया होती त्यासही दिली पाहिजे, नव्हे काय? आयर्लंडातील ड्रॉगहेडाच्या कत्तलीने क्रॉमवेल नरपशु ठरवून त्याची इंग्लंडास लाज वाटली पाहिजे.
असे तुम्ही समजता का? असल्या भयंकर आणि राष्ट्रीय क्रांतीचे प्रसंग असली कृत्य घडतात ही कितीही उद्वेगजनक गोष्ट असली तरी त्यामुळे त्या त्या क्रांतीच्या मूळ उद्देशाचाच विपर्यास करण्याचे काही कारण नाही. नानांच्या आज्ञेविना त्यांच्या सैन्यातील क्रांतिकारक सैनिकांच्या द्वेषास बळी पडलेल्या प्रत्येक इंग्रजी स्त्रीवधाचे आधीच केवळ बंडवाल्यास सळो की पळो करण्यासाठी हिंदी लोकांच्या 10-10 स्त्रिया ज्या इंग्रजी सेनानीचे जाळपोळीस बळी पडल्या त्या इंग्रजी सेनानीचे पुतळे इंग्लंडमध्ये उभारलेले आहेत. नील आपल्या दैनिकीत म्हणजे डायरीत म्हणतो, इंग्रज राष्ट्राच्या कल्याणार्थ ही निर्दयता अवलंबिने माझे कर्तव्य होते. 57 क्रांतिकारकांसही तेच समर्थन उपयोगी पडणार नाही काय? दोषी असू तर आपण दोघेही कमी जास्ती प्रमाणात दोषीच आहोत, नाही तर कोणीच नाही. ते पाहुणे म्हणाले, मी असे मानतो की ते बंड राजकीय स्वातंत्र्यासाठीच होते आणि ज्या अनेक अश्लील गप्पा त्या शिपायांविषयी पसरलेल्या आहेत त्याही पुष्कळशा निराधार आहेत, परंतु आज त्यापासून काय धडा घ्यावायचा तो माझा प्रश्न नाही. केवळ ऐतिहासिक म्हणून मी इतकी चर्चा केली. प्रस्तुतच्या संबंधाविषयी मी मघा जे म्हणालो त्यापलीकडे या स्थळी मला काही एक सांगणे शक्य नाही. बरे, आज नाही तरी नाही, पुढे आपण केव्हा तरी बोलू असे अगदी सहजपणे बोलून आणि माझ्या प्रकृतीविषयी सहानुभूतीपूर्वक विचारपूस करून बारीसाहेब निघून गेले. पुढे 2 मला काहीच देण्यात आले नव्हते. पुस्तक महिना 2 वर्तणूक पाहून मग देण्यात येईल असे सांगण्यात आले. कागद तुकडा मिळणे तर शक्यच नव्हते, बोलावयास चिटपाखरू देखील नाही. तेव्हा या एकलकोंडीत दिवस घालवण्याचे उत्तम साधन म्हणून मी मागे करीत असलेल्या कविता पुढे रचावयास आरंभ करण्याचे ठरविले. मध्यंतरी समुद्र प्रवासादी गडबडीत हे काम अर्थातच बंद पडले होते, कारण तेथे बोलावयास आणि वाचावयास मिळाल्याने विचाराचा लोकात फैलाव करण्याचे दुसरे काम करणे शक्य झाले होते. कविता रचावयास बसताच मनात आले की मराठीत अनुष्टुप छंदाचा प्रचार जवळजवळ नाहीसाच झालेला आहे. हे काही ठीक नव्हे. रामायण महाभारतासारखी महाकाव्य ज्यात गायली जाऊ शकतात आणि गीतेसारखे तत्वज्ञान ही सुव्यक्त होऊ शकते अशा त्या गोड परिचित आणि काव्य प्रकारास अत्यंत अनुकूल अशा अनुष्टपाची अगदी विचारपासून करणेसुद्धा सोडून देणे ही हानिकारक निर्दयता मराठीस लांछनास्पद आहे. मोरोपंतांची अनुष्टपे आणि काही रामदासाची बाकी कोणी त्यास पुसेनासे झाले आहेत तेव्हा त्यातच एक मंजूळ ललित पाहण्याचा मलाही तो नवीनच प्रसंग. तेव्हा त्या वृत्ताचा नियम काय तो आठवू लागलो. तो आठवेना, जवळ वृत्त दर्पण देखील नाही. इतर अनुष्टपे शक्य तितकी आठवून व म्हणून आणि त्यातून काय तो नियम मंथन करून काढीत बसलो. सगळा दिवस त्यात गेला, मात्रा मोजाव्यात तो त्या कशात 18, तर कशात 20, तर कशात 25, कशात काही मेळ बसेना. गणवृत्त म्हणावे तर गणही बसेनात. यगन पाहिला, भगन पाहिला, गणात त्याची गणतीच नाही. इतक्यात पटकन लहानपणी पाठ केलेले एक चरण आठवलं. अनुष्टुप छंद ते ज्याला एक नेम नसे गणी. एकच चरण आठवला, पण त्याने हाहाकारच करून दिला, कारण त्या वृत्ताचा नियम काय ही जिज्ञासाच त्या वृत्ताला नेमच ना अशा शास्त्रवचनाने भारून टाकल्याने केवळ श्रुतीसौख्यावर अवलंबून अनुष्टुपे रचावयाचा आम्ही सपाटा चालविला. 3-4 दिवसांनी त्या आमच्या बलात्काराने क्षुब्ध होऊनच की काय पूर्वी निषाद विधांड जनदर्शनाने क्षुब्ध होऊन जसा अधिकवीचा शोक श्लोक स्वरूप धरून त्या प्रथम अनुष्टुपाचा उच्चार करता झाला तसा वृत्तदर्पणातला हा 3 चरण रागावून उठून आमच्या स्मृत्यांगणाच्या उच्चारता झाला. अक्षरे चरणी 8
तर मग अनुष्टुपाला एक नेम नसेन गनी. हे पद प्रथम देऊन मग नियमाचे पद घेतल्याने वृत्तदर्पणकारांनी केवढी फसगत केली. 8 अक्षरे हा नियम आठवताच सर्व ठीक जुळले. पण आम्ही रचून टाकलेल्या अनुष्टुपाकडे जो बघावयास गेलो तो गंमतच गंमत. कोणत्या चरणात 8 अक्षरे तर कोणत्या 10 तर कोणाच्या 20 कशास काही मेळ नाही. अर्थात त्या सर्व अनुष्टुपाची दुसरी आवृत्ती काढावी लागली तरी संपले नाही. कारण नुसती 8 अक्षरे मोजून घातली तर ते केव्हा केव्हा अनुष्टुपाच्या चालीने काही केल्या चालेनासे झाले. अगदी मटकन बसून घेई. प्रथम श्रुती सौख्याने फसविले तर आता शास्त्र नियमाने. उदाहरणार्थ सलिलात नदीच्या त्या प्रतिबिंबित जी पद्ये या चरणात 8-8 अक्षरे असूनही शेवटी अनुष्टुपाच्या चालीने लावायचे ती साफ आणि इन्कार करतात. तेव्हा आणखी काही दिवसांनी उपांत्य रहस्य पाहिजे असे 1-2 वृत्तदर्पणातून न दिलेले सूक्ष्म नियम स्वतः शोधून काढावे लागले. तेव्हा मग केलेल्या अनुष्टुपास पुन्हा कासून पुसून तिसरी आवृत्ती काढावी लागली. ही सर्व मेहनत साधना भावी एक वृत्तशास्त्राचे पुस्तक असते तर 1 तासात निर्णय लागता. कारागारात मला जे वाङ्मय निर्माण करता आले त्यासाठी साधने नसल्याने कसा विलक्षण त्रास पडे. 1 तारखेकरिता 1 शब्दाकरिता 8-8 दिवस खोळंबून राहावे लागे. कल्पना कितीही बरी असली तरी सोडून द्यावी लागे. केवळ स्मृतीत जे होते त्यावर सर्व उदरनिर्वाह कितीतरी वर्षे करावा लागला. पण अनेकाचे अनुष्टुप जमले आणि त्या वृत्तातच त्या कारागारातील 7 क्रमांकाच्या त्या एकांत कोठडीत कमलेचे रानकमल फुलू लागले. कारागारातील पहिली गुप्त चिठ्ठी. आज मला त्या खोलीत बंद होऊन 4-5 दिवस झाले असतील. अजून त्या उभ्या भागात विना कोणीही बंदिवान सोडलेला नव्हता की मला काही एक बातमी मिळू नये. स्नानास ही खोली समोरची जी चाळीची जाण्या येण्याची वाट होती तिथेच पाणी मिळे. मी 3-या मजल्यावरच्या चाळीत होतो. भिंतीस एकसारखे गज मारलेले व त्यामागे ती वाट आणि त्यामागे त्या खोलींची रांगात असं त्या चाळी असत. जेवून थोडा वेळ झाला. दुपारच्या वेळी मी खोलीत बसलो असता खालून एक लहानसा दगड गजावर येऊन आपटला. तो खाली पडला. पुन्हा कोणी तो खालून नीट फेकला. तो गजामधून निघून माझ्या कोठडीच्या दाराशी येऊन पडला. मी उभाच होतो. समोर खाली पाहिले तो एक वॉर्डर तो दगड अचूक उचला असे हाताने खुणवून निघून गेला. मी तो दगड उचलला तो त्याला बांधलेली एक कागदाची चिठ्ठी सापडली. मी ती उघडून वाचतो ते खाली आरडा ओरड झालेले एक ऐकली. दचकलो व दाराशी येऊन पाहिले तो खाली अंगणात पेटी ऑफिसरला माझ्या पहाऱ्यावर असलेल्या ऑर्डर मोठ्याने हाका मारून बोलवीत आहेसे दिसले. मी तेव्हाच ताडले की चिठ्ठी फेकताना त्या ऑर्डरला ह्या पहाऱ्यावरच्या पठाण ऑर्डराने पाहिले असावे आणि त्याला धरण्यास वा माझी कोठडी उघडून झडती घेण्यास हा पेटी ऑफिसरवाला ऑफिसरला बोलवीत आहे. इतक्यात तो खोलीपुढे येऊन उभाच राहिला. मला ती चिठ्ठी फाडून टाकावीसे वाटेना. कारण एवढ्या धाडसाने ज्याने ती मला पोचवली त्याने ती काही महत्त्वाचे असेल म्हणून पोचवली असावी. पण ती लपवणे कुठेही शक्य दिसेना. मिनिटांनी कुलूप उघडतील. चिठ्ठी सापडली तर आणणारा ऑर्डर धाडणारे लोक आणि चिठ्ठीत कोणाची नावे असतील तर ते या सर्वांनाच संकटात पडावे लागेल. तेव्हा खोलीच्या कोपऱ्यात त्या ऑर्डरचे दृष्टीआड उभे राहून झटकन शरीरावरच ठेवू नये. तशाही ठिकाणी ती चिठ्ठी लपवून ठेवल्याविना गत्यंतर उरले नाही. ती मी तशी लपवली की ती जे काय गोप्य असेल त्याचा घात होऊ नये. तोच पेटी ऑफिसर आला. उद्धटपणे विचारू लागला चिठ्ठी कोठे आहे, खडा कोणी उचलला. मी सांगितले मला काही माहीत नाही. माझ्या पहाऱ्यावरच तो पठाणी वॉर्डर अशा कडेकोट बंदोबस्तात येतो कोण अशा निर्धास्त विचाराने गुंगून बसला होता. तेवढ्यात त्या दगडाचा आवाज झाल्याने उठून पाहू लागला. तो काहीतरी खुना त्या खालच्या ऑर्डराने मला केल्याने त्याने पाहिले. त्या संशयावरून त्याने हाहाकार केला.
त्याने हाकाहाक केली, त्यातही तो ऑर्डर हिंदू होता, तेव्हा त्याला धरून कमी करविला असता आपल्या आणखी एका पठाणास ऑर्डर कीच्या जागी घेण्यास संधी मिळाली असती, म्हणून त्याने हाकाहाक केली. माझ्या चाळीवरील तो पेटी ऑफिसरही मुसलमानच, कारण माझ्याजवळ हिंदू फिरकू द्यावयाचा नाही ही सरकारी प्रतिज्ञा. अखेर माझे कोठडीचे दार उघडून त्या पेटी ऑफिसरने माझ्या अंगाची झडती घेतली, चड्डी बंडीची जीवन देखील चाचपून पाहिली, पण चिठ्ठी सापडली नाही. अर्थातच हिंदू ऑर्डराची झडती झाली, त्याचपाशीही काही सापडले नाही. अर्थातच ते प्रकरण तितक्यावरच मिटले. सावधगिरीची सूचना. इकडे मी ते सर्व गेल्यावर शरीरातून चिठ्ठी काढून वाचले. तीत तुरुंगातील स्थितीचे वर्णन दिलेले होते की त्यायोगे मला तेथे कोणाशी कसे वागावे ते कळावे. तुरुंगात त्यावेळेस राजकीय बंदी बंगालची माणिक तोळ्यातील मंडळी आणि अलाहाबादच्या स्वराज्य पत्राचे 3-4 संपादक इतकेच होते. मला ज्यांनी चिठ्ठी धाडवली ते माझ्या पूर्व परिचित बंगाली मित्रापैकी एक होते. त्यांनी असा निरोप धाडला होता की राजकीय बंदीवान म्हणून सर्वावरच सरसहा विश्वास टाकू नये. बंगाली मंडळीत धरपकड झाल्यानंतर काही जण गुप्त बातम्या सरकारात देऊ लागले आहेत, त्यामुळे तेथे आमच्यात 2 पक्ष झाले असून अमक्या मनुष्याचे सध्या इतकेच काम ठरलेले दिसते की अधिकाऱ्यास प्रसन्न करून तेलाच्या घाण्यासारख्या भयंकर जाचाच्या कामातून आपला जीव वाचवावा, त्यासाठी मागील चळवळीतील न धरलेल्यांनी धरलेल्यांची नावे तर त्यांनी दिलीच, पण ते येथेही आम्ही काय बोलतो करतो ते तो अधिकाऱ्यास कळवतो, तेव्हा अमक्यावर विश्वास ठेवू नका. बंगालच्या गुप्त कटातील मंडळीतील ही फटाफट वाचून मला काही विशेष धक्का बसला नाही, कारण त्यांच्यातील प्रमुखांना धरले जाताच काहीचे धैर्य सुटले होते आणि कलकत्त्याच्या कारागारातच परस्पराचा विश्वासघात करण्याची अहम महिका चाललेली होती हे मला माहीत असतानाच कळलेले होते. काहीचे जरी असे अधपतन झाले होते तरी म्हणून सर्वच विश्वासघातकी झालेले किंवा धैर्यभंग झालेले होते असे मुळीच नाही. इतकेच नव्हे तर त्यांच्यात ज्यांचे असे कष्ट सहन न झाल्याने अधोपतन झाले त्यातही मागची सेवा देशभक्ती आणि स्वार्थ त्याग या सद्गुणाचा विसर पडू देणे हे मला अन्याय वाटे. येथे पुन्हा एकदा स्पष्टपणे सांगून ठेवणे प्राप्त आहे की ह्या वृत्तांतातील हे किंवा इतर विचार किंवा भावना म्हणून मी सांगत नसून त्या त्या वेळेस मला त्या त्या प्रसंगानुरूप काय वाटले आणि काय करावे लागले ते झालेले वृत्त सांगत आहे. केवळ इतिहास सांगत आहे त्याविषयी मला आज काय वाटते किंवा ते जे झाले ते बरे की वाईट ही चर्चा मी मुळीच केलेली नाही. चर्चा करण्याचा प्रस्तुत स्थली हेतूही नाही. तो प्रश्न अगदी स्वतंत्र ठेवून ह्या आठवणी वाचकांनी वाचाव्यात अशी सावधानतेची सूचना पुन्हा एकदा देणे मी माझे कर्तव्य समजतो. हेरांचे काम. बंगाल राज्य क्रांतिकारकातील काही प्रमुख व्यक्तीस कष्ट सहन न होऊन कसे तरी करून आलेल्या संकटातून निभावून जावे ही बुद्धी उत्पन्न झाली आणि त्यापायी त्याच्या साथीदाराच्या अनुयायाच्या इतकेच नव्हे तर माझ्यासारख्या त्यांच्या तर मागाहून केवळ कारावासातच त्यांच्यात मागाहून केवळ कारावासातच प्रत्यक्ष परिचित झालेल्या व्यक्तीच्याही हालचाली व बोलणी चालणी काय काय होतात ते गुप्तपणे इंग्रजी अधिकाऱ्यास कळविण्याचे काम करण्यासही त्यांनी मागेपुढे पाहिले नाही. ही गोष्ट जरी खरी असली तरी तिचा विचार करताना हे ध्यानात ठेवले पाहिजे की त्या मनस्थितीप्रत त्यास पोचवण्यास तसेच भयंकर हाल अवहेलना आणि शारीरिक कष्ट कारण झाले होते. तसले तसले शारीरिक कष्ट आणि अवहेलना सोसूनही ज्यांचे मनोधैर्य ढळले नाही त्यांनाच काय तो त्यास दोष देण्याचा अधिकार पोचतो. उगीच जन्मभर आराम खुर्चीवर लोळत पडलेल्या वाटेल त्या गोमा गणेशास तो अधिकार पोचत नाही.
हेही माझ्या ध्यानात असे की क्रांतिकारकातील प्रमुखाच्या हातून विश्वासघाताची कृत्य काही बंगाल्यातच किंवा हिंदुस्थानातच झालेली नसून शारीरिक हालअपेष्टांनी मनोधैर्य खचलेल्या या हिंदी आदर उदाहरणाहून ही अधिक किळसवाण्या विश्वासघाताची उदाहरणे आयर्लंड, रशिया, इटली इत्यादी प्रदेशातील राज्यक्रांतीच्या वा धर्मक्रांतीच्या कोणत्याही भयंकर संग्रामात आढळून येतात.